येस. सो आज आपण आहोत जयंत मेहता सरांच्या स्टुडिओमध्ये, जो पुण्यामध्ये बाजीराव रोड शुक्रवार पेठमध्ये आहे. आणि इकडे सगळ्या सिडेस्कोच्या आपल्या स्टुडंट्स आहेत, ज्या फोटोग्राफी आणि लाइटिंग हा एक मेन सब्जेक्ट आहे सिडेस्को मीडिया मेकअपला, त्याचा एक ओव्हरव्ह्यू आणि एक इन्फॉर्मेशनसाठी आपण आलो इथे. सो जयंत सर, थँक्यू सो मच तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि हे सेशन तुम्ही घेताय. येस. सो थोडक्यात तुमचा सगळा एक अनुभव आणि हे तुम्हीच थोडं इंट्रोडक्शन द्या तुमच्याकडे बघून. हॅलो एव्हरीबडी. सो विच लँग्वेज यू कम्फर्टेबल विथ? हिंदी, मराठी, इंग्लिश तिन्ही चालेल. आता मी मराठी बोलतो. मला फोटोग्राफी या क्षेत्रात येऊन ऑलमोस्ट 15-16 वर्ष झाली आहे ऑफिशियली, म्हणजे प्रॉपर. त्याआधी मी मुंबईला जॉब करायचो एका कंपनीमध्ये, मार्केटिंगमध्ये 20 वर्ष जॉब केला आणि कंटाळलो, काय सुरू करायचं असंच मित्रांवर बसलो होतो. ते म्हणे काय आवडेल, मला फोटोग्राफर व्हायची इच्छा आहे, सुरू करा. म्हणजे मला आय डोंट नो पी ऑफ फोटोग्राफी, म्हणजे चालू करा होईल. आणि आय लिटरली स्टार्ट विदाउट एन इंटरव्ह्यू. देर आर सम पीपल हू हेल्प मी ऑफकोर्स. फर्स्ट वन वॉज माय वाईफ. आणि मला इंग्लिश येत नव्हतं अजिबात, आणि त्या काळात सगळी पुस्तकं इंग्लिशमध्ये असायची फोटोग्राफीची. आणि मला काय कळलं ना, ती फोर्टमध्ये मुंबईला जाऊन चांगली चांगली पुस्तकं घेऊन आली माझ्यासाठी, म्हणे वाचा आणि समजलं नाही की ती जर शेतकरी वाचवते याचा अर्थ सांग. पण ते बेसिक फोटोग्राफी मला त्या पुस्तकातून समजली. आणि त्याच्यानंतर माझा एक मित्र होता त्या काळात, जो फंक्शन फोटोग्राफी लग्नाची वगैरे करायचा, त्याला असं भेटायला गेलो होतं. तर म्हणे पण तुम्ही आय टेल यू व्हॉट एवर डाऊट्स. तर तो पण तसाच हौशी होता. तो मुंबईला जाऊन त्या काळात फोर्टला सगळे पुस्तकं खूप चांगले चांगले मिळायचे, सगळी कुठल्याही विषयावर जगात तुम्हाला पाहिजे ना. त्यावेळी इंटरनेट वगैरे नव्हतं, तर ती पुस्तकं तिकडून त्याच्याकडे भंडार होता अख्खा घरात. तर त्याने मला सगळे पुस्तक घेऊन द्या वाचून आणले. मी ते सगळे पुस्तकं वाचून ते थोडं थोडं शिकलो आणि मला एक्सपेरिमेंट यु नो एक किस्सा आठवतो मला. माझा एक मित्र होता, तो युरोपला गेला होता आणि त्याच्या शेजारी कोणतरी जगप्रसिद्ध फुटबॉल प्लेअर होता बसलेला एअरपोर्टमध्ये. त्याला माहीत नाही आणि लोक वेड्यासारखी जमा व्हायला लागली त्याच्या ऑटोग्राफ घ्यायला. हा त्याला म्हणतो की वाय दिस पीपल आर टेकिंग ऑटोग्राफ, त्याला आवडत नाही म्हणून. म्हणजे मी फुटबॉल प्लेअर आहे. त्यांनी गुगल बिगल काहीतरी केलं विचारलं, त्यानंतर त्याला आश्चर्य झालं की एवढा मोठा मोठा माणूस आपल्या शेजारी बसल्यानं आपल्याला माहीत नाही, पण चला त्याला विचारून एवढा मोठा कसा झाला. त्यांनी त्याला धाडस करून विचारलं की तुम्ही जगप्रसिद्ध फुटबॉल प्लेअर कसे झाला, काय असं केलं. तर म्हणाले माझ्या शिक्षकाने सांगितलं होतं हिट 1000 बॉल अ डे. हिट 1000 बॉल्स अ डे म्हणजे लात मारा तुम्ही 100 वेळा बॉलला, तर म्हणे प्रॅक्टिस जितकी मजबूत तेवढे तुम्ही पुढे जाल. तर मग ते उदाहरण माझ्या जीवनात लागू केलं की शक्यतो आपण क्लिक्स जास्तीत जास्त करायचे शिकण्यासाठी. मग मी कॅमेरा घेतल्यानंतर सुरुवात कशी केली, तर मी सारसबागेत जायचो शनिवार रविवारी आणि छोटी छोटी मुलं खेळत असेल ना त्यांचे फोटो काढायचो, कारण त्यावेळेस एवढा ॲक्सेस नव्हता ना. मग फोटो काढल्यानंतर त्या मुलांच्या आई वडिलांकडून त्यांचा फोन नंबर आणि पत्ता घ्यायचा आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन त्यांना फोकट फोटो देऊन यायचे काढलेले. म्हणजे यू शुड बी सो हॅपी की आपण मुलांचे त्या काळात फिल्म असायची फोटोग्राफी, आत्तासारखं कॉमन नव्हती. मग ते असं शिकलो हळूहळू, मग एक लाईट घे हे घे ते घे आणि आय स्टार्टेड इज अ वेडिंग फोटोग्राफी. पण ते वेडिंग करत असताना असं व्हायचं ना की आपण वेडिंगमध्ये गेलो तर 2-4 चांगले चेहरे तर आपल्या दिसणार असणार बोलणं होती. पण त्यांना असं कोपऱ्यात घ्यायचं, आई वडिलांना सांगायचं मला यांचे फोटो काढायचे, मी परमिशन घेऊन फोटो काढायचं आणि ते पण त्यांना फ्री वाटायचं. पण त्याच्यात माझा एक्सपेरिमेंट व्हायचा ना. त्या काळात इट वॉज डिफिकल्ट की तुम्हाला कोण मॉडेल मिळेल किंवा कोणाला, पण फोटोग्राफीसाठी चांगलं कसं करावं ना त्यासाठी मला डोक्यात एक गोष्ट सुचली होती. तुम्ही बाहेर जगात जेव्हा वावरता ओपनमध्ये लाईट सोर्स किती आहे जगात मला सांगा, किती आहेत पण सण? एकच सण आहे ना. पण त्या सणचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही व्हेरियस इफेक्ट बघता का नाही, वेगवेगळ्या ठिकाण अँगलून येतो. प्लस समजा इथून आला तर ह्या बिल्डिंग वरून रिफ्लेक्शन इकडे येतं, इकडच्या मागून आरशावरून इकडून रिफ्लेक्शन येतं, झाडांमधल्या गॅपमधून ते खाली लाईट कसं पडतं. ती माझ्यासाठी सर्वात मोठी लर्निंग होती की जे सूर्य इफेक्ट देतो नॅचरल्समध्ये ते आपण स्टुडिओ क्रिएट केलं हे आपल्याला जवळ आपल्याला फोटोग्राफी, बिकॉज फोटोग्राफी इज ऑल अबाउट लाईटिंग सेन्स. तर तुम्ही आज सगळे जे इथं आला बिकॉज सिन्स यू आर नॉट इन टू फोटोग्राफी, तर तुम्हाला सगळं शिकण्याची तर काही गरज नाही. पण तुमचं जे मेकअपचं क्षेत्र आहे
जिथं फोटोग्राफी लागू होते, आयदर तुम्ही ब्रायडल मेकअप करा, फंक्शनमध्ये करा, तिथं फोटो आणि व्हिडिओ निघणार आहे, त्यासाठी मेकअप कसा असला पाहिजे किंवा कुठलं लाईटिंग आहे तर मेकअपमध्ये आपण काय चेंजेस आणायचे ते फार महत्त्वाचं. त्या हिशोबाने तुम्ही जर शिकला, आता लाईटिंगमध्ये कसं असतं ना, सूर्याचं लाईटिंग डायरेक्ट असतं म्हणजे ते खूप हार्ड लाईट असतं, तर हार्ड लाईटचा इफेक्ट वेगळा असतो. तुम्ही जर बघा स्कूटरवर बसला असेल आणि तुम्ही आरसा स्कूटरला लावलेला, सनलाईटमध्ये स्वतःला पाहिलं तर खूप फ्लॉस दिसतात चेहऱ्यावर, अरे बापरे. तेच तुम्ही घर ट्यूबलाईटच्या खाली आरसे तुम्हाला नाही दिसत, कारण ट्यूबलाईटचं लाईट सॉफ्ट असतं. जसं तुम्ही फंक्शन करता, तर तुम्ही जेव्हा फंक्शनमध्ये जाता तर तुमचं लाईटिंग त्यावेळेस सॉफ्ट असणार आहे का हार्ड लाईटिंग असणार आहे, खूप महत्त्वाचं आहे तुमच्या मेकअपच्या संदर्भात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या डाऊट्स असतील किंवा मला जे माहिती तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पण मला असं वाटेल बिकॉज आय एम नॉट अ टीचर, तर मला असं लेक्चर देऊन सांगायला थोडं डिफिकल्ट असतं, तसं नकोच आम्हाला. मला असं वाटतं की तुम्ही काही प्रश्न असतील तर विचारा, मग त्यावर तुम्हाला मला जे माहिती ते सांगणार, आणि आय विल ट्राय टू रिप्लाय यू, आन्सर यू, फाईंड यू असेल. सो मला असं वाटतं पहिले आपण स्टुडिओ अंडरस्टँड करून घेऊ. सर माझा एक पहिला क्वेश्चन असा आहे, म्हणजे तुम्ही नंतर विचारालच, पहिला क्वेश्चन असा आहे की आमच्याकडे सुद्धा ना, जेव्हा आम्ही तसे डेस्कोचे शूट्स करतो किंवा अकॅडमीमध्ये पण जागा आहे म्हणून फोटोग्राफर येतो आणि शूट करतो फॉर द टाईम बिंग, टू सेव्ह मनी अँड टू सेव्ह कॉस्ट. पण ॲक्च्युअल रियालिटीमध्ये इथे आल्यावर आम्हाला लक्षात येते की एवढे सारे लाईट्स, एवढे सारे बॅकड्रॉप्स, हा तुमचा एवढा मोठा लाईट आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं का लागतं आणि ह्याच्यामुळे त्या फोटो जो फायनल रिझल्ट आहे त्याच्यावर काय खरा इफेक्ट येतो, त्याचं थोडं माहिती सांगा. तसं हे खूप टेक्निकल आहे, पण मी जेवढं सिम्प्लिफाय करते तेवढं सांगते. ह्या सगळ्यांना लाईट मॉडिफायर्स म्हणतात टेक्निकल लँग्वेज मध्ये. ओके, म्हणजे तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं, सूर्याचा प्रकाश एका बिल्डिंगवर पडलाय, बिल्डिंगचा रंग थोडा लाईट येलो आहे किंवा स्काय ब्लू कलर आहे, तो रिफ्लेक्ट होऊन जो लाईट येतो तो तसा जो फील असतो ना, ते सगळे मॉडिफाय करण्यासाठी वेगवेगळे शेपचे लाईट्स असतात. आणि जितका लाईट सोर्स मोठा तितका इफेक्ट वेगळा असतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. आता तुम्ही बघा चंद्र, तुम्ही बघता पौर्णिमेला पूर्व क्षितिजेवर असतो किती मोठा दिसतो, त्यावेळेस त्याचा फील वेगळा असतो. तो चंद्र जेव्हा वर येतो छोटा असतो, त्याचा लाईटचा फील वेगळा असतो. तुम्ही जर नोटीस, हे शहरात नाही, थोडं गावाच्या बाहेर जाऊन गेलं डोंगरावर वगैरे, तर हे सगळे लाईट मॉडिफायर्स जे असतात ना, ते डिझायर्ड इफेक्ट म्हणजे, हे आता ऑफकोर्स हे फोटोग्राफरचं मास्टरी असते की समजा एखादी मॉडेल किंवा कोण व्यक्ती आलेली, त्याचा चेहऱ्याचा शेप कुठला आहे, गोल चेहरा आहे का लंबगोल चेहरा आहे का स्क्वेअर चेहरा आहे. तर तुम्ही मेकअप तुम्ही करेक्ट करता, म्हणजे तुम्ही कॉन्टोरिंग करता, मग इथं थोडं शेडिंग करता, नाकाला इथं डार्क केलं की तुम्ही गेलं, पण तुमच्या त्याच्यानंतर मला जर असं वाटतं तर मग माझं स्किल ॲड करून ते कसं करता येईल ना, त्यासाठी हे सगळे मॉडिफायर्स असतात. मग त्या प्रत्येक मॉडिफायरचा लाईटचा तो डोळ्यात कॅच लाईटचा इफेक्ट पण वेगळा असतो. आता तुम्ही रिंग लाईट वापरता तर तुमच्या डोळ्यात कशी रिंग दिसते, छान वाटतं ना ते, पण प्रत्येक लाईटचा तो फील वेगळा असतो. त्यासाठी तर ती मॉडेल आल्यावर आम्ही ठरवतो की बाबा कुठला लाईट घेतला तर काय चांगली असेल. ऑफकोर्स आता हे तुमच्या तिथं येऊन मी केलं तर एवढं सगळं उचलून आणू शकत नाही, पण ऑफकोर्स त्यातल्या त्यात ते माझी मास्टरी असते की त्या लिमिटेड स्पेसमध्ये माझ्याकडे जे आहे त्याच्यात मी कसं काम करायचं. पण ऑफकोर्स स्टुडिओमध्ये आय हॅव मोर लिबर्टी टू डू, कारण मला दुसरं काही डिस्टर्ब करायला नसताना, आता आम्ही इथं बाकीच्या लाईट ऑफ केल्या तर ह्याच्या मॉडेलने आम्हाला कळतं की काय इफेक्ट येणार रिझल्ट, एक हिट देते. अर्थात आमचं तर ते लाईट मीटरने आम्हाला टेक्निकली कळतं की मला काय रिझल्ट पाहिजे, कारण ॲक्च्युअलमध्ये तो लाईट मीटर रेटिंग असतो ना तो महत्त्वाचा असतो. कारण हे मॉडेल लॅम्प मॉडिफायरच्या प्रमाणे थोडं फील वेगळं देतं, ॲक्च्युअलमध्ये वेगळं असतो, पण ओरिजिनल लाईट वेगळा असतो. तर त्यासाठी आम्ही रिडिंग घेऊन घेतो. तर तुम्हाला बेसिकली इथं जो फायदा असतो ना, की तुम्हाला एकदम प्रोफेशनल रिझल्ट मिळतो, हवे डिझाईन जे तिथं मिळत नाही. ऑफकोर्स म्हणजे आमच्यासारखा माणूस असला तर तिकडे फरक येईलच, पण इथला फरकच वेगळा असतो. म्हणजे मला असं वाटतं की आता समजा तुम्ही एखादी ब्राईड शूट करताय, तिचे कपडे इतके छान आहे, ज्वेलरी इतकी छान आहे, ती इतकी छान सजलेली आहे, तर तुम्हाला नाही का वाटणार की ती माझी ब्राईड, माझा मेकअप आणि ती ओव्हरऑल चांगली दिसली पाहिजे. तर तुम्ही हे स्टुडिओमध्ये केलं ना तर शक्य आहे. तुम्ही बाहेर केलं तर काय होणार, बाहेरची झाड दगड धोंडा माती ते 50% अट्रॅक्शन घेऊन टाकणार आणि तुमची ब्राईड बाजूला राहील. मे बी कधी कधी बॅकग्राऊंड शूट करतं, बट इट इज अप टू द डिस्क्रिप्शन ऑफ फोटोग्राफर. कधी कधी ते चुकीचं पण होतं, ते ओव्हरराईड करतो, तर तुमचं सगळं गोंधळ होऊ शकतो. त्यासाठी फोटोग्राफर मास्टर लागतो की त्याला कळलं पाहिजे की ह्या असलेल्या लाईटला मी कसं यूज करू. आता आम्ही एका हयातच्या शूटला आम्ही
असलेल्या सनलाईटला तुम्ही बघा कसं शूट त्याला यूज केलं होतं आणि स्टुडिओ लाईट कोणा कोणामध्ये स्टुडिओ लाईट वापरणार पण ते असं ते इमोशन्स ती बॉडी लँग्वेज इतकं प्रॉपर शार्प डिटेल येतात ना तर हा स्टुडिओ लाईटचा फायदा एक असतो तुमचं पिक्चर शार्प आणि क्लिअर येतात तुमचे कलर परफेक्ट येतात सगळे आणि तुम्हाला समजतं की काय चाललंय तुम्ही अदरवाईज दुसरीकडे गेला ना तर देर आर सो मेनी अदर डिस्ट्रॅक्शन्स की कळत नाही काय चाललंय इव्हन मॉडेल्स जे इथे येतात ना त्यांना माहीत असतं दुसरं कोण नाही आहे मेकअप आर्टिस्ट फोटोग्राफर आणि दोन लोक आहेत तर वी कॅन गेट बेटर रिझल्ट्स कारण शेवटी असं म्हणतात शास्त्रात एन ऑब्जेक्ट वेन इट नोज बीइंग ऑब्झर्व्ड इट चेंजेस इट्स पॅटर्न ऑफ बिहेवियर तर इव्हन मॉडेल्स दे आर नॉट फुल्ली प्रोफेशनल वेन यू शूट विथ देम ऑल मग दे गेट डिस्ट्रॅक्टेड आणि ते समोर कोणतरी उभा आहे मग त्या दोन मुली काही बोलले की त्यांच्या मनात काय वाटतं की माझ्याबद्दल काहीतरी वाकड होईल मग त्यांच्या मनात सुरू झालं गडबड मग गेली शेवटी नाही त्यासाठी या लाईट्स असतात आणि तुम्ही कधी ना एक्सपेरिमेंट करा मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला आत्ता दाखवतो हे असं जनरल आहे असं करू नये पण मी तुम्हाला अनऑफिशियली दाखवतो आता समजा मी हा लाईट माझ्या समोर ए शांताराम बाहेर गेला आता पहिला दुसरी लॅम्प ऑफ कर दुसरा उजव्या साईडला दुसरं बटन ऑफ कर हा कर हा बस आता इकडं बघा हा लाईट माझ्या समोर पकडतो तुम्ही वेगवेगळे इफेक्ट बघा आता बघा कसा इफेक्ट आहे आता बघा कसा इफेक्ट आहे आता बघा कसा इफेक्ट आहे आता बघा हे बघा मी बदलत जातो असं वाटतं चेहऱ्याचा शेप बदलतो हेच काम असतं फोटोग्राफरचं आणि जेव्हा तुम्ही स्टुडिओमध्ये येतात किंवा इव्हन अदरवाईज की मला कळलं की एखाद्या चेहऱ्यामध्ये काय फ्लॉ आहे फोटोग्राफरचं काम काय असतं जे बेस्ट आहे त्याला हायलाईट करायचं आणि जे बेस्ट नाही आहे वर्स्ट नसतंच पण जे बेस्ट नाही आहे ना त्याला अवॉइड करायचं आपल्या फ्रेममध्ये किंवा त्याच्याकडे दुर्लक्षित करायचं ते सेम विथ मेकअप आर्टिस्ट जे फीचर्स चांगले ते हायलाईट करायला लागतात मेकअपमध्ये सर एक क्वेश्चन आला अश्विनी बाटके व्हाईट कलरची अम्ब्रेला असते त्याचा इफेक्ट काय देतो कारण आम्ही लग्नामध्ये जेव्हा मेकअपला जातो ना तेव्हा ते ब्राईडच्या साईडला आजकाल अम्ब्रेलाच लावलेले असतात त्याचा इफेक्ट अम्ब्रेला बघा लग्नात तुम्ही जेव्हा जाता तेव्हा अम्ब्रेला व्हाईट असतात पण तो हॅलोजन लॅम्प पिवळा असतो पिवळा असतो व्हाईट अम्ब्रेला अशासाठी लावतात की ते लाईट सॉफ्ट व्हावं डिफ्यूज हा डिफ्यूज यावं हे बघा जर डायरेक्ट हॅलोजन लावलं तर कसे असे डोळे तुमचे येऊन जातील आणि सगळं हार्ड हार्ड दिसेल ना सगळे शॅडो पण हार्ड येईल पण तुम्ही अम्ब्रेला लावल्यामुळे शॅडो सॉफ्ट होऊन जातात त्यासाठी असतात बट इट इज बेसिकली मेन फॉर व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ शूटिंग फोटोला ते नाही चालत कारण तुमचे पिवळे येणार आहेत ना फोटो ते तुम्हाला व्हाईट बॅलन्स सेट करावं लागेल येस कारण ते फोटोसाठी ते लाईट खूप कमी असतं फोटोला यु नीड अ फ्लॅश लाईट स्टुडिओ फ्लॅश लाईट त्याशिवाय एवढं चांगलं नाही ओके अजून कोणाला क्वेश्चन आहेत गर्ल्स यू कॅन आस्क भक्ती काही क्वेश्चन आहेत का रिलेटेड टू फोटोग्राफी किंवा मेकअप एवढंच अब थोडा मास्क निकाल के क्वेश्चन जोर से पूछो तुम फॉर एग्जांपल वी आर बीइंग डायरेक्ट होम और समवेयर एल्स स्टीम्यू क्रिएट अ स्टिम्युली ऑफ अ नेचुरल लाइट अगर नहीं है तो नेचुरल लाइट है ना अच्छा उसका इस्तेमाल कैसे करना है ना ये मास्टरी होती है कि लाइट का फील कैसे आना चाहिए देखो कभी भी आप कहीं जाते हो तो जो भी लाइट है एक साइड से ज़्यादा होना है हाँ एक साइड से थोड़ा कम होना है तो फर्ज करो कि विंडो से लाइट आ रही है बहुत अच्छी लाइट आ रही है विंडो से आप रूम में रेडी कर रहे हो उसको आप क्या अच्छा आई विंडो से लाइट अगर आ रही है अच्छी क्या करना चाहिए तो आपके साथ कोई असिस्टेंट रहेंगे ना उसके बाद व्हाइट बेडशीट निकालो वहाँ से बेड के ऊपर से या तो चद्दर निकालो और दूसरे साइड में पकड़ो तो रिफ्लेक्टर उसका हाँ अपोजिट साइड में तो रिफ्लेक्टर पकड़ने से ये जो शैडो है ना वो कम हो जाएंगे जैसे शैडो कम हो जाएंगे आप अपने मोबाइल से देखो स्टूडियो लाइट का इफेक्ट आएगा मैं आपको बताता हूँ शांताराम यस एक काम करना बड़ा बोलो ना हाँ लाइट इकड़ा ऑन करना इंक्लूडिंग मॉड्यूल हां मॉड्यूल बरोबरच ना आपण मॉड्यूलच दाखवायचं आणि तो ना तो ट्यूब ऑफ कर त्यावेळेस आणि तो व्हाईट रिफ्लेक्टर असला तरी दाखवायचा बरोबर हा करा
हाय बरोबर बोलले किती आता 4.3 नाही 4.3 ते पावर आहे वर्टिकल ला ऑन कर किती 5.2 1.6 इकडे ना ते रिफ्लेक्टर काढणार छोटा रिफ्लेक्टर आता गंमत बघा वेन द लाईट सोर्स इज क्लोजर द डिफरन्स ऑफ हायलाइट अँड शॅडो इज मोर हा इथं खूप ब्राईट आहे आणि इथं खूप डार्क आहे आता गंमत बघा मी जसं लांब जातो तू बघा तसं काय होतं एक मिनिट साईड कमी आता बघा शॅडो कमी झाली येस आता बघा पटकन बघा काय करतो तुम्ही आता बाहेर जाता तेव्हा नॅचरली लाईट सोर्स खूप लांब मोठा आहे एवढं कळत नाही ना पण समजा कधी येत असेल समजा विंडोच्या बाहेर कुठलीतरी भीत काय काढायचं शांता पकड एक मिनिट पहिलं लांब असं म्हणजे बघू देत हा त्यांना कळू दे शॅडो कळू दे मग आता शॅडो आहे शांता मुली जवळ आता पकड सांगतो सर अरे असं स्ट्रेट कर अजून पुढे आता बघा फरक दिला दोन्ही साईड लिट अप येत आता ती बेडशीट द्यायची पांढरा टुवाल बाथरूम मध्ये असतो तो उचलून घालून ठेवायचा आपला चेहरा काढत असतो ना बोलून तुमच्या मोबाईल ला भारी फोटो हे समजणं महत्वाचं पण असं डायरेक्ट लाईटीच्या समोर उभं करून नाही फोटो काढायचा तिकडं किंवा लाईटच्या मागे कधी खूप मागे लाईट आहे आता समजा हा लाईट मागे ही विंडो आहे असं समजा मी असा उभा माझा चेहरा दिसतो का तुम्हाला कधी असं नाही फोटोग्राफर है रिंग लाइट का बहुत लिमिटेड यूज है यानी सामने से आएगा और इवन लिट हो जाएगा सब पूरा दिखेगा और फ्लैट हो जाएगा पिक्चर कभी भी आप देखो पूरा लाइट चेहरे पे आएगा तो अभी जैसे मैंने ये दिखाया सो जस्ट टू इंटरप्ट दैट्स व्हाई वी डू कॉन्टूरिंग बिकॉज किसी भी तरह से प्रकार से लाइट आए फ्रंट से साइड से योर फेस शुड नॉट लुक फ्लैट दैट्स व्हाई कॉन्टूर ये लाइट आया फ्लैट चेहरे पे ना डायमेंशन चला जाता है तो इसके लिए ना आई बिलीव आप क्या करो जो है तो फ्लैट हो जाता है नेवर डू दैट और फ्लैट लाइट में इमोशंस आप एक दो टेस्ट पिक्चर निकालो जिसके ऊपर आपका फोन अच्छा देता है ना वो निकालो ऐसा कोई थंब रूल नहीं है जैसे कुछ लोगों को थोड़ा वार्म टोन पसंद होता है कुछ लोग को ब्लू न्यूट्रल टोन पसंद होता है अपना अपना टेस्ट होता है आपके मोबाइल में भी होता है देखो आपका स्क्रीन का आपको वार्म चाहिए या कैसे चाहिए अभी आई पर्सनल लाइक लिटिल वार्म अगर जब वार्म होता है ना आप एक बार साड़ी के शॉप में जाते हो वार्म लाइट्स होते हैं क्यों कलर अच्छे दिखते हैं उसके ऊपर व्हाइट लाइट में कलर अच्छा नहीं दिखता यस वी विल सेव द वीडियो सो मनीषा प्लीज आस्क योर क्वेश्चन मोठ्यांदी बोलशील ब्राइडल ऑर्डरसाठी जातो ब्राइडल रेडी करतो पण तिथे कसं होतं त्या लाईट्स नसतात नॉट न्यूट्रल तर मग त्या लाईट्स मध्ये सपोज आपल्याला काही ऑप्शनच नाहीये आणि आपल्याला त्या टायमिंगला भलेही ते काही फोटोज का असे ना घ्यायचे पण मग त्या लाईट्स मध्ये आपण कसं ऍडजस्ट करू हा फार कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन आहे याला ऑथेंटिक उत्तर देता येत नाही ती आपली मास्टरी असते की इन अ अवेलेबल सिच्युएशन हाऊ टू गेट बेस्ट ते आपलं विवेक बुद्धी असते त्याला डिस्क्रिशन पॉवर यूज करायचा मी काय म्हणलं लाईट नाही आहे रूमला विंडो तर असते ना विंडोचे पडदे हलवायचे बाहेरचं लाईट येतच पण संध्याकाळीचे रिसेप्शन आणि पहाटेला जेव्हा मी ब्राईडला जातो
स्पेशली मॅरियट किंवा अशा मोठ्या हॉटेल्समध्ये तर अजिबात लाईट नाही, ते रूम मध्ये लाईटच नसतात, इव्हन मेकअप करायला फार डिफिकल्ट असतं, त्यांचे डिम लाईट असतात, पण त्याला तुम्ही रिंग लाईट उचलून न्यावा एक सिम्पलचा. थँकफुली आता रिंग लाईट अवेलेबल. आय कॅनॉट से की तुम्ही फ्लॅश घेऊन जा, किंवा बेस्ट फोटोग्राफरला तिथं जरा पोपट पंची करायची. मी केलेलं आहे पूर्वी की बाबा मला चार पाच फोटो दे, चांगले तुझं काय असेल हिशोब करते मी नंतर. किंवा सर मी काय केलंय रिंग लाईट यायच्या आधी, जस्ट टू ॲडम नसेल रिंग लाईट ना, फोटोग्राफरला म्हणायचे तुझे प्लीज दोन अम्ब्रेला लावून ठेव, ब्राईडला सांगायचं, बिकॉज रिझल्ट चांगला याला ब्राईड काय म्हणते की नाही काही बेस्ट कर पण तू मेकअप, पण तुम्ही जसं म्हटलं कारण ब्राईड खाली गेल्याशिवाय तुमचा कार्यक्रम सुरू होत नाही, सो नसेल रिंग लाईट तर तो लाव नाही. पण मोस्टली फोटोग्राफर व्हिडिओ शूट करायला येतात त्यांच्याकडे तो दे कॉल इट पोर्टा लाईट, हॅलोजन असतो ना अम्ब्रेलाचा पोर्टा म्हणतात, ते लावतात असते असताना म्हणायचं दोन मिनिटं मी फोटो काढून येते, ते नाही म्हणलं नाही. नाही बट मेकअप करताना सुद्धा इश्यू येतो ना, तेव्हा तुम्ही त्याला सांगा जर ब्राईडला की तुमच्या व्हिडिओग्राफरला सांगा ना एक लाईट तुमचा पोर्टा इथं लावायला, कारण रिंग लाईट नव्हते ना, आत्ता रिंग लाईट आले, पण रिंग लाईट मेकअप करू नये, त्या कलर टेम्परेचर इतक्या चुकीच्या असतात की तुमचं. सर रिंग लाईट काय झालंय, 1000 रुपयापासून 15000 रुपयापर्यंत रिंग लाईट आहे, सो लोकांना पटकन कुठेतरी लोकल रिंग लाईट घेतात आणि त्यावर मेकअप करतात, विच इज रॉंग. ऍक्च्युली रिंग लाईट पण असा घेतला पाहिजे की ज्याच्यावरती लाईट इंटेन्सिटी आणि त्याचं हे सगळं येलो आणि व्हाईट मॅच झालं पाहिजे, सो ते पण आपण एक सगळ्यांनी लक्षात ठेवूयात की क्वालिटी ऑफ तुमचा लाईट पण चांगला असणं इम्पॉर्टंट आहे, ना की कुठला तरी आपण आत्ता बघितलं ना लोकल फ्लोरोसेंट वगैरे असे स्टेशनरी स्टोअर्समध्ये वगैरे मिळतात, तसे नाही, प्रॉपर काही लॅम्प्स आहेत तेच तुम्ही वापरलेले चांगले. येस एनी क्वेश्चन? सर मी एवढंच म्हणेन द बेस्ट ऑप्शन इज पहिले त्या फोटोग्राफरचा नंबर घेऊन टाकायचा, एक दिवस आधीच घ्यायचा, त्या ब्राईडला सांगायचं तुमचा फोटोग्राफर कोण आहे, त्याला आधीच सांगायचं बाबा मला तेवढे चार पाच फोटो दे, तुझं काही हिशोब असेल सांग, खरं सांगतो तुमचं हेडेक कमी होऊन जातो. हे सगळं कुठं तुम्ही लाईट पण घेऊन जाणार, मेकअपची बॅग घेऊन जाणार, काय काय करणार तुम्ही, आणि समजा 10 ऑर्डर आहे त्यातल्या 4 मध्ये समजा अंधार पडतो, 6 मध्ये तर मिळतात फोटो, नाहीतर ती ब्राईट असते ना तिला नंतर फोन करून सांगायचं तुझ्या अल्बम आला का, तुझे डिजिटल फाईल आली का, मला त्याचे सिलेक्टेड आठवतात फोटो तुझे पाठव, देतात मला वाटतं, नाही देत असं नाही. रिंग लाईट गुड ब्रँड प्लीज असा क्वेश्चन आहे, कुठला रिंग लाईट आहे बेस्ट सांगा. नो नो आय मीन वी नेव्हर नीड दॅट रिंग लाईट, सो वी कॅनॉट सजेस्ट. ओके आय कॅन सजेस्ट मेक ओव्हर आर्टिस्ट 7 कोण विचारत आहे, ब्युटीलिशियसचा लॅम्प खूप छान आहे आणि कोडॅकचा आहे, दोन्ही लाईट्स मी वापरले आहेत, व्हेरी गुड लाईट आणि तुम्ही इंटेन्सिटी कमी जास्त करू शकता आणि लाईट कॉस्ट समवेअर बिटवीन 13,000 to 15,000, दॅट्स अ गुड वन. पॉवरवर असतं ना मेन आणि कलर कनेक्शन्स असतं त्याच्यावर. आता आमचे हे लाईट्स आहेत ह्याच्या ट्यूब कलर करेक्टेड असतात, म्हणजे दे गिव्ह ट्रू कलर्स, ते कलर चेंज करत नाही आणि हे टेक्निकल खूप असतं. आता आम्ही शूट करताना आमचा व्हाईट बॅलन्स असतो, कलर करेक्टर असतं, ते युनिट असतात, ते आम्ही एक टेस्ट शॉट घ्यावा लागतो, त्याच्यानंतर कलर करेक्ट येतात, हे खूप टेक्निकल असतं, म्हणजे तुम्हाला एवढं करायचं नसतं, गरज पण नाही आहे, विना कारण ते शिकून फायदा नाही, इट्स अ वेस्ट ऑफ टाईम. तर बेस्ट इज आयदर इफ यू कॅन अफोर्ड अ लाईट अँड अन असिस्टंट घेऊन जा, अदरवाईज आपल्या दिवशी फोन नंबर फोटोग्राफरचा घ्यायचा आणि तुम्ही पुण्यात असाल तर तुम्ही एक 6 महिने वर्ष काम केलं की जवळजवळ तुम्हाला सगळे ओळखायला लागतात फोटोग्राफर, रादर तेच तुम्हाला सांगतील तुम्ही आलात छान मेकअप मजे आज फोटो काढायला मजे, बिकॉज यु नो इव्हन फोटोग्राफर्स दे लव टू गेट गुड पिक्चर्स, तर दे ऑलवेज ट्राय टू थिंक की मेकअप आर्टिस्ट चांगली असेल तर बाबा बरं नाही, तर आमच्या आपण पण म्हणतो फोटोग्राफर छान पाहिजे. सर तुम्हाला की मेकअप तुम्हाला कसा म्हणजे फोटोग्राफीच्या दृष्टीने ग्लॉसी मॅट कुठला तुम्ही म्हणजे तुमच्या चांगला असतो मेकअप, कारण बरेच वेळा आम्हाला पण असं सांगितलं होतं की खूप इथे ग्लॉसी झालंय, तर ब्राईट पण म्हणते की नाही मला एवढं नाही चालणार आहे थोडस मॅट कर, तर तुमच्या याला त्याचा कसा इफेक्ट राहतो हा पर्सनल टेस्ट आहे, तर तुम्ही हे जाणून घ्यायला पाहिजे आधी जेव्हा तुमच्याकडे क्लायंट मीटिंगला जाते तेव्हा. पण दोघांचा आपला फायदा आहे, मी एवढं सांगतो फोटोग्राफीसाठी जर मेकअप करत असाल ना तर त्यावेळेस लेअर माइल्ड असला पाहिजे, लाईट असला पाहिजे, कारण स्टुडिओ लाईट्स आर लाईक सनलाईट, सनलाईट गेट्स मोर डिटेल्स. तुम्ही जर जास्त मेकअप केला तर ते पॅची वाटणार. आता तुम्ही सॉरी मला आज थोडं पाणी देऊ का? नको नको. तुम्ही जास्त लग्नात जेव्हा मेकअप करता त्याच्यात आणि फोटोग्राफीचा मेकअप वेगळा असतो, त्याचं कारण आहे लग्नात जुमी तुम्ही जेव्हा मेकअप करता तर लग्नात सनलाईट मध्ये कोणी बसत नाही, नॉर्मली डिफ्यूज लाईटिंग मध्ये असतं किंवा संध्याकाळी रिसेप्शन असतं,
त्या रिसेप्शनमध्ये पण लाईट सगळं डीम असते. जेव्हा लाईट डीम असतं ना तेव्हा मेकअप लाऊड लागतो आणि तुम्हाला सगळं हायलाईट करावं लागतं ना तिचे चेहऱ्याचे फीचर्स, मग त्यावेळेस तुम्हाला थोडं ग्लॉस ग्लिटर हा यूज जास्त करावा लागतो. स्टुडिओमध्ये आमचे लाईट इतके स्ट्रॉंग असतात की बाय इटसेल्फ इट क्रिएट्स हायलाईट्स, मग त्यावेळेस तुम्हाला मेकअपनी हायलाईट करण्याची गरज नसते. अर्थात आता लिपस्टिकमध्ये पण काही लोक म्हणतात लिप ग्लॉस पाहिजे का नको, अर्थात प्रत्येकाचा आपला टेस्ट आहे. तुम्ही आता आमच्या फोटोग्राफीमध्ये जर मी फॅशन शूट करत असेल तर मी ग्लॉस लावायला सांगणार, कमर्शियल शूट असेल तुम्ही म्हणलं ग्लॉस लावू नका, इट शूड लुक व्हेरी नॅचरल. कारण कमर्शियल शूटमध्ये आयदर शूट ज्वेलरीचं असतं किंवा कपड्यांचं असतं, तर क्लायंट म्हणतो की माझ्या प्रॉडक्टकडे लक्ष गेलं पाहिजे एवढं बघा. तर मी जर लाऊड मेकअप आणि लाऊड लिपस्टिक केला तर लोक म्हणतील हे काय चेहऱ्याकडे लक्ष, तसं नाही झालं. आमच्या कमर्शियल लाईनमध्ये असं असतं 10% जर कपड्याचा रंग बदलला ना कस्टमर पैसे देत नाही, ते म्हणतात माझ्या साडीचा कलर हा होता आज पाहिजे. आम्हाला फार टेक केअर करावं लागतं. अर्थात आता लग्नाच्या आजकालच्या फोटोग्राफरचे मी अल्बम बघतो, 10 पानावर ब्राईडच्या आणि ब्राईड ग्रूमच्या कपड्यांच्या कलरचे शेड वेगळे असतात, 10 वेगळे असतात. पण तिथं दे आर हॅपी नसता आपण नवीन नवीन कपडे घातले असं वाटतं ना, सो थॉट प्रोसेस इज डिफरंट. आमच्यात नाही चालत तसं. ओके, सो जसं मेकअप इज डिफरंट की ब्रायडलचा एक वेगळा आर्टिस्ट असतो आणि फॅशनमध्ये काम करणारे वेगळे असतात, जे एक्झॅक्टली मी आपण पण लेक्चर घेताना सांगतो की फोकस प्रॉडक्टवर आहे का ब्राईडवर आहे काय आहे. सो ब्राईड इज नॉट डिस्प्लेईंग ज्वेलरी आणि कॉस्ट्युम, म्हणून तुम्ही तो आजकाल लोकांना हेवी पण थोडा चालतो. आणि अजून एक क्वेश्चन सर असा आहे की मेकअप आर्टिस्टनी बॅकग्राऊंड ठरवायच्या का फोटोग्राफरनी बॅकग्राऊंड ठरवायच्या, सो हा दोन्ही साईडला क्वेश्चन आहे, ट्रिकी आहे. दोन्ही साईडनी व्हॅलिड आहे. म्हणजे समजा जर मी फोटोशूट माझ्यासाठी करत असेल ना तर हे डिस्क्रिप्शन माझं आहे की बॅकग्राऊंड काय पाहिजे, कारण बॅकग्राऊंड शुड बी ऑलवेज अ कॉम्प्लिमेंटरी टू द फोरग्राऊंड. व्हॉट इज मोस्ट इम्पॉर्टंट इज फोरग्राऊंड. आता आजकाल 60-70% फोटोग्राफर इतकं बॅकग्राऊंडच इम्पॉर्टन्स देतात ना की फोरग्राऊंड गायब होऊन जातं, म्हणजे फोरग्राऊंडला इम्पॉर्टन्स राहत नाही. मी म्हटलं ना की दगड झाड धोंडा माती इतकं घेतात की ते काय, आता जनरल ज्याला काहीच कळत नाही लेमेन आहे ना त्याला ते बरं वाटतं बघायला, अरे ते ब्लर झालेलं आहे. पण फोरग्राऊंड इज समोरची व्यक्ती, म्हणजे तुमची ब्राईड असू दे मॉडेल असू दे, तुम्ही जर शूट करत असाल तुमच्यासाठी बॅकग्राऊंड कशी पाहिजे, कॉम्प्लिमेंटिंग पाहिजे. म्हणजे जसं आपण म्हणतो की डिस्ट्रॅक्टिंग नको, मागे उभेत लोक किंवा खूपच मागचं इतकं भारी आहे की तुमचं मेकअप आणि सगळं ब्लेंड होत आहे, ग्रीन कलरची साडी आणि मागे सगळं ग्रीन ग्रीन आहे, असं त्यांना म्हणायचं की ते कॉम्प्लिमेंटिंग पाहिजे. इफ यू आर टेकिंग पिक्चर्स फॉर युअर पर्पज ऑफ युअर ब्राईड, तर हे तुम्ही ठरवायचं. फक्त एकच लक्षात ठेवायचं की ते हॅपी मॅरेज वाटलं पाहिजे, असं नाही वाटलं पाहिजे की काहीतरी चुकलंय ब्युटी आणि बीस झाली, म्हणजे भंगार बॅकग्राऊंड आणि ती पुढे ब्राईड असं नाही वाटलं पाहिजे. इट शूड हॅव एलिगन्स. तर मी म्हणेन बॅकग्राऊंड असं ठेवायचं की फोटो बघताना बॅकग्राऊंड काय हे दुर्लक्ष झालं पाहिजे नॅचरली, पण ती जी ब्राईड आहे तिच्याकडे बघून वाह असं वाटलं पाहिजे आणि कळलं पण नाही पाहिजे की त्या बॅकग्राऊंड मुळे अजून वाह झालेलं आहे. सर थोडं हिंदीत गेले, नवीन आलेले दोन हिंदी आहेत, सॉरी मुझे पता नहीं था, नहीं सॉरी दे के मिनट. कहना ये है कि बैकग्राउंड जो है ना ये आप लोगों ने डिसाइड करना है, अगर जब फोटो आप खिंचवाते कि बैकग्राउंड जो है उसकी और फोरग्राउंड की अच्छी शादी होनी चाहिए, ऐसा नहीं लगना चाहिए कि बैकग्राउंड जो है फोरग्राउंड को मात दे रहा है, ऐसा नहीं लगना चाहिए कि वही ज्यादा भाव खा रहा है और आगे की ब्राइड गड़बड़ हो रही है. सिर्फ इतना देखने का, ओवर ब्राइट बैकग्राउंड कभी यूज मत करो, ओवर लाइटेड बैकग्राउंड मत यूज करो, और ऐसे ना जिसको बोलते हैं ना ब्राइट कलर्स मत यूज करो, क्योंकि ब्राइट ने इतने अच्छे कपड़े पहने होते कलर वाले, और आप अगर बैकग्राउंड रेड कलर का पीछे ले लिया तो गड़बड़ हो जाएगा. तो सबड्यू कलर्स, डार्क बैकग्राउंड कभी भी प्रिफरेबल है ब्राइट, या तो इट शुड बी प्योर व्हाइट बट विदाउट एनी डिजाइन ऑन इट. एक पेस्टल कलरचे कर्टन्स आहेत हॉटेलमध्ये असतात, बेज कलर वगैरे तो पण चालू शकतो. ये मैं बताऊं, मैं अभी आपको बोलूंगा ना, आप सुनने को अच्छा लगेगा, आप लिख भी लेंगे, लेकिन ये तजुर्बे से आप ज्यादा समझ जाओगे, और ये ऑल इज पर्सनल टेस्ट. ऐसा हो सकता है मैं जो बोलता हूँ आप किसी को ये पसंद ही नहीं हो, और मे बी आप सच भी हो उस जगह पर, क्योंकि अपना अपना टेस्ट है. आई जस्ट सजेस्ट कि ये होना चाहिए, पर देयर इज नो थंब रूल. और कोई डाउट? नाइस. Any more questions? Before you suggest, sir, after how we
फोटो सेशनचं असं बघितलं होतं की ते ब्रायडल लुक तयार केलेलं होतं तुम्हाला, आणि ते तयार झाल्यावर ना तर फोटोग्राफर जे होते त्यांनी ना मागे आणखीन एक लाईट घेऊन, म्हणजे एक जस्ट हँडसेटसारखं असं लाईट सेशन घेऊन मागून क्लिक करायला सांगायचे, तर तो इफेक्ट काय म्हणून असतो त्याच्यात? मागून जो लाईट असतो ना इट इज आयदर अ बॅक लाईट टू हायलाइट दी एजेस ऑर टू हायलाइट दी साइड. सो बॅकलाईट, की लाईट, फ्लॅश लाईट आणि फेड, आपण जे चार लाईट बघतोय ते नाही, दॅट्स आर जी बी का? अच्छा, आर जी बी लाईट तिथं. आय डोंट नो, तुम्ही फोटो दाखवला, मी तुम्हाला सांगतो काय असतं. शांतर मंत्री कलरफुल होती फोटो मध्ये, ऐका सर, त्याला की लाईटिंग म्हणतात का? की लाईट समोर नसतो. आता बघा सब लोग ध्यान देखिए, अभी आपको मेरा चेहरा दिख रहा है, ये लाइट चालू हो रहा है? हां नहीं, अभी आपको दिख रहा है, आपने काम करा शांताराम हे मागून सब पकड़ी थे एज क्लियर हो गया सर. हां जरा जवळ निकल पकड़, देखो अभी ये जस्ट क्लियर हो गया. हां अगर फर्स्ट करो कभी कभी, ये इट्स अ ट्रिक लाइटिंग, ये इसे कम मिल सकता है जब आप अराउंड 4 बजे का सनलाइट पीछे से आ रहा है और आपके पास फ्लैश लाइट भी है, अच्छा लाइट भी है, तो रिफ्लेक्टर है, तो आप क्या करो रिफ्लेक्टर से उसके चेहरे ऊपर क्लिक करो और ये लाइट पीछे से, तो आपकी जो एजेस है ना वो शार्प क्लियर दिखेगी. इट्स ऑन ड्रामेटिक लाइटिंग. की लाइट का मतलब मेन लाइट जो सामने होता है, और इसको बोलते हैं ये पीछे से दिया लाइट. मैं आप उस देर के बाद चाहिए तो मैं फोटोज दिखाऊंगा मेरे मॉनिटर पे जिससे आपको पता चलेगा. या तो कभी कभी क्या होता है, अभी ये फीमेल को नहीं मेल को अच्छा लगता है, एक मैं इतना पकड़ इतना एज क्रिएट, ये देखो अभी मेरा ये इधर जॉलाइन का शेप क्रिएट होएगा. तो ये इट्स, आप कभी बोल सकते हैं ना फोटोग्राफर को मुझे ये थोड़ा अच्छे से हाईलाइट करके दे, पर हाँ ये घूंघट ऊपर लेने के बाद ये नहीं आएगा, ये क्लियर है. तो ये ना ये इट्स अ स्किल ऑफ फोटोग्राफर प्लस आप दोनों ने कि मुझे थोड़ा इफेक्ट चाहिए, यानी इससे यू कैन कैच इमोशंस बेटर. या तो उस जो लड़की ब्राइड है उसका फेस कट क्या है, उसका अच्छा क्या है ना, आप दिखा सकते. सो मे बी तिचा क्वेश्चन जो मनीषाचा आत्ता होता ना सर, जनरली आम्ही काय करतो फोटोग्राफरला फोटोज दाखवतो, आम्हाला असे दे क्लिक्स. सो बेस्ट इज शो द फोटोग्राफर आपको किस प्रकार के पिक्चर्स चाहिए, तो वो वैसे क्लिक करके देगा, मे बी फ्रॉम सम मैगजीन या किसी फिल्म का पोस्टर है, एंड यू वांट दैट पद्मावत काइंड ऑफ लुक, तो उसको फिर वो उसके हिसाब से लाइटिंग करेगा. देखो मे बी दैट सबसे बेस्ट क्या होगा, आपका काम मेकअप है, आपका काम फोटो में दिखे वो इंपॉर्टेंट है, प्लस उसकी जो ड्रेस ज्वेलरी और इमोशंस है वो एड ऑन फीचर्स, यानी वैल्यू एडिशन बोलते हैं उसको. तो सबसे पहले आपको क्या चाहिए, आपको सबसे पहले फोटो चाहिए फ्रंट लुक, आंखें बंद और थोड़ा गर्दन झुका के स्माइल फीचर्स, ताकि वो ब्राइट लगे, आपने आई मेकअप जो इतना अच्छा की दिखे. फिर कोई थोड़ा साइड प्रोफाइल होना चाहिए, उसमें भी आंखें नीचे बंद करके तो नीचे झुका के ले लो. फिर कोई आई कॉन्टेक्ट कैमरे में देखे और कुछ साइड में कहीं देखते हुए ले लो. बेसिक ये 5-6 एज अ मेकअप आर्टिस्ट आपको जरूरत है, बाकी वो फोटोग्राफर अपने हिसाब से जो एल्बम के लिए निकालेगा वो अलग है, पर आपने जो मेकअप किया है उसके लिए हाथ बंद वाला फोटो तो मस्ट है कोई. यस, एनी मोर क्वेश्चंस? सोनी, जया, डन? पर आपको मैं सुझाव दूंगा, जब कभी भी अगर आप कोई एक्सपेरिमेंट शूट अपना ब्राइड के लिए करते हो, आपका पोर्टफोलियो बनाने के लिए, तो ट्राई टू गेट इट डन इन स्टूडियो इटसेल्फ, क्योंकि वो जो फील होता है ना वो अलग ही होता है. बट स्टूडियो वो ऐसा नहीं कि बस ये दो ही लाइट्स है, इट हैज टू बी अ प्रॉपर शूट. अब आप मेकअप सीखने के पास, करने के पास अच्छी जगह आए थे, तो फोटो शूट के लिए अच्छी जगह जाना पड़ेगा, कहीं भी ऑर्डिनरी किसी को नहीं करना. बिकॉज सर आता काय झालंय मी तुम्हाला सांगते, मेजॉरिटी काम इंस्टाग्राम फेसबुकवर रियालिटी अशी आहे की ज्यांचे फोटोग्राफी चांगली आहे त्यांना ऑर्डर्स मिळतात. म्हणजे काम खूप चांगले मेकअप आर्टिस्ट आहेत मार्केटमध्ये, पण दे कॅनॉट शो दॅट वे, मे बी क्लायंट्स वेळेत देत नाही. सेम थिंग हॅपन्स विथ अस ऑल्सो, कारण आपण प्रत्येक वेळेला फोटोग्राफर घेऊन जाऊ शकत नाही.
सो फोटोग्राफी खूप इम्पॉर्टंट आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये इन्स्टा आणि फेसबुकसाठी, स्पेशली जेव्हा तुम्ही तुमचे पिक्चर्स टाकणार आहात. आणि एखादा नाही वाटला ना, मी सगळ्या ब्राईडचे टाकत नाही पिक्चर्स. मला जर असं वाटतं सबका फोटो मत डाले ना. सी यू व्हॉट यू हॅव टू शो इज व्हॉट इज बेस्ट यू हॅव, नॉट एव्हरीथिंग. कभी नहीं देना. सो इफ यू हॅव अ फोटोग्राफर विथ यू, यू आर लकी. अदरवाइज सबके फोटोज मत डालो. इट्स लाइक अ मूवी ट्रेलर. मूवी में बेस्ट क्या है वो दिखा देना. बट फोटोग्राफी इज अ मस्ट. कितना भी आप अच्छा काम करो, अगर फोटोज अच्छे नहीं आए तो यू आर गॉन. आप दिखाओगे नहीं से आपका काम दिखाए. मानता हूँ कि आप शादी में वगैरह करेंगे, कुछ लोग आए इंक्वायरी की बहुत अच्छा काम है, वाह वाह, पर दे विल नॉट रजिस्टर इट. पर आपकी निकाली हुई फोटो इंस्टाग्राम पे है, फेसबुक पे है, तो आप भेज सकते हैं, आपका वेबसाइट है, तो इट विल मेक अ डिफरेंस. एंड सेकेंडली ऐसा होता है कि लॉट ऑफ पीपल आर पुटिंग करेक्टेड पिक्चर्स. नो दैट इज It's wrong. I think 80% of people are these days doing photo. I mean, Photoshop. I say it is less photography and more Photoshop graphy. Yes. They change even skin tone, skin color and anatomy of face. फिर तो वो अगर bride या लड़की सामने आती है तो is that really you? ऐसा बोलना पड़ता है. But the funniest part is Indian women, they love to see themselves like that because हमारे जहन ने डाल दिया है कि जो गोरे हैं वही खूबसूरत हैं. तो मैं एक किस्सा बताता हूँ. मेरे पास एक लड़की आई, वो अपने फोटो लेके आई और मेरे सामने रखे, सर दिस इज माय फोटो. मैं बोला आर यू श्योर दिस आर योर पिक्चर्स? यस सर, मैं कैमरे में ऐसी दिखती हूँ. मैं बोला कैमरे में ऐसे कैसे दिखते हैं? मैं बोला मेरा कैमरा निकालता हूँ, अभी निकालो फोटो सामने रखे. नहीं नहीं सर. तो दे आर सो रेडी टू फूल देमसेल्व्स कि मैं इतनी गोरी हूँ और मैं ये नशीली आंखें मेरी दिखती है और मैं ऐसी दिखती हूँ, जबकि वो नहीं है. तो अगेन मैं बोल रहा हूँ ना, दिस इज अगेन चॉइस. आप क्लाइंट को पकड़ना चाहते हैं जो जेन्युइन है, वो क्या बोले मेरे को सिंपल मेकअप रख, मेरे को ओवर मत कर. क्योंकि जब ओवर मेकअप होता है ना, तो मैंने देखा है वो जब आईने में देखते हैं ना, तो दे रजिस्टर्ड दिस इज नॉट मी, तो दे चेंज देयर पैटर्न ऑफ बिहेवियर. वो उनका गड़बड़ होने लगता है, चालू वो कम्फर्ट जोन नहीं रहता. मेजोरिटी जो लोग आते हैं ना मेकअप, मतलब व्हाट आई माय क्लाइंटेल आई एम टेलिंग यू, वो बोलते हैं वो ब्राइड के हम लोगों ने पिक्चर्स देखे, पिक्चर्स बहुत सुंदर है बट रियलिटी में ब्राइड बहुत खराब दिख रही थी, इसलिए आपका मेकअप हम लोगों ने रियलिटी में देखा है, वो देखने लायक है, वो ऐसे नहीं ऊपर नहीं आता अपने ऊपर. सो यू नो यू हैव टू डिसाइड आपको क्या टाइप के क्लाइंट चाहिए. आपको वो हैवी मेकअप वाले, आप जिस भी फोटोग्राफर के पास फर्स्ट करो कल ओके शूट कराओ, उसको बोलने का मेरे फोटो में मिनिमल फोटोशॉप रिक्वायर्ड फॉर रिमूविंग द ब्लेमिशेस, उसके ऊपर कुछ मत करो. यानी वो गोशियन ब्लर बोलते ना, प्लास्टिक मत कर. अरे अभी तो ऐसा हो गया, मैं देखा है मेकअप आर्टिस्ट ने मेकअप किया है, उसके बावजूद वो लोग सॉफ्टवेयर में भी मेकअप आई शेडो डालते हैं, आई लेंसेस चेंज करते हैं. व्हाट इज दिस, यानी इट लुक्स सो गॉथिक एंड यू नो एनिमेटेड, एनिमेटेड से ज्यादा वो हॉरर पिक्चर में जो होते हैं ना एक्ट्रेस, उसके जैसा हो जाता है. सिर्फ वो बड़े टीथ नहीं आए, कैनन बस बाकी सब हो जाता है. नहीं बट दिस इज अ फैक्ट के, बट अगेन इट्स द सेम थिंग. इफ आपके टाइप का क्लाइंट आप अट्रैक्ट करोगे, इफ यू आर नॉट इनटू दैट हेवी मेकअप यू विल नॉट. अपार्ट फ्रॉम फोटोग्राफी, छोटी बात बताता हूँ, जीवन में ना नेवर डू एनीथिंग टू इम्प्रेस अदर्स, यू विल ऑलवेज बी मिजरेबल. इसकी वजह बोलता हूँ, फर्ज करो मैं आपको इम्प्रेस करने के लिए कोई एक बात करता हूँ, ये दिमाग में सोच के आपको ये अच्छा लगेगा और आपको दिखाना है मुझे, जबकि आई डोंट नो आपके मन में क्या है. और मैं 3-5 साल घींच देता हूँ मेरी लाइफ के वो कुछ बनने के लिए, और जब आपके सामने आता तो आप हंसते हैं, ये क्या बंदर जैसा करके आया, मेरा तो मेहनत किया वेस्ट. जो भी करो ना, अपने आप को अंदर का जो भगवान है उसको खुश करने के लिए करो. आप सोचो कि अगर मैं ये लड़की होती तो ये मेकअप मैं स्वीकार करती क्या? मुझे इसमें बेस्ट क्या मिल सकता है? आप देखो, और ये कस्टमर मिलना नहीं मिलना ना, ये किस्मत की बात होती है. और कभी जिंदगी में ये मत सोचो इसको इंस्टाग्राम पे 50,000 फॉलोअर है, मुझे तो 2,000 भी नहीं है, इसको तो इतने कस्टमर आ गए मेरे को. नथिंग मैटर्स, आज उसके पास है कल तेरे पास नहीं. डू योर बेस्ट, लीव रेस्ट टू गॉड. ये इसका सेशन का नहीं है, लेकिन मैं जिंदगी का तजुर्बा बोलता हूँ. आपके पास क्या है ना वो इंपॉर्टेंट नहीं है, आपके पास क्या है उसके साथ आप क्या करते हो ना, व्हाट दैट इज मोस्ट इंपॉर्टेंट. सो माय गुरु यूज्ड टू से व्हाटएवर यू हैव इन योर लाइफ इज अ गिफ्ट ऑफ गॉड टू यू, एंड व्हाट यू डू विद व्हाट यू हैव इज योर गिफ्ट टू गॉड. ये फाइनल है. और आप जब समर्पण की भावना से काम करोगे ना, इट विल कम आउट बेस्ट. यानी आप जब मेकअप करने भी जाओ ना, तो ये मत सोचो कि ये लोग मुझे देख रहे हैं, ये क्या सोचते होंगे, मुझे इसको कैसा अच्छा लगेगा. हम मैं फोटोग्राफर देखता हूँ ना,
शादी में जो फोटोग्राफर निकालते हैं दे आर सो एनग्रॉस्ड इन देमसेल्व्स कि लोग मुझे देखते हैं मेरी बॉडी लैंग्वेज क्या है, मैं क्या कर रहा हूं, तो अगेन दे चेंज देयर पैटर्न ऑफ बिहेवियर, अच्छे फोटो नहीं मिलते उनको. सो यू नीड टू गेट योर सेल्फ एब्सॉर्ब इन योर वर्क, अपने आप को अपने काम में इतना घोल दो कि आप अपनी आइडेंटिटी भूल जाओ, तो यू विल क्रिएट बेस्ट. और जब बेस्ट क्रिएट होगा ना तो आपके पास बेस्ट लोग आना ही है, क्योंकि ऑलवेज दुनिया में बेस्ट लोगों की जरूरत होती है. हाँ, कुछ कम लोगों को होती है, लेकिन दे पे यू आल्सो मोर. अब मैं, मेरा सोच क्या है, मैं हफ्ते में दो ही दिन शूट करूं पर मेरा काम अच्छा करूं. और कुछ लोग हैं जो दिन में दो शूट करते हैं पर उसका काम अच्छा नहीं है. क्या मतलब है, पैसे उसको और मुझे मिले सेम है, लेकिन वो हमल हो गया और मैं आर्टिस्ट हो गया. तो आप लेबर बनना चाहते हो, आर्टिस्ट, ये आपके हाथ में. सो आप ये सोच रख के काम करो एंड डू योर बेस्ट. आई बिलीव जब भी आप काम करो ना मन में, यू प्रे योर बिलीवर, जो भी गॉड है ना उसको प्रे करो और बोलना हे मालिक ये मैं तेरे लिए कर रही हूँ, कैसा लगता है मुझे बता देना. तो आपको अंदर से हिंट आ जाएगी, कहीं गड़बड़ है तो आपको लगे आपने आपने की यहाँ गड़बड़ की है, करेक्ट करो. और आप देखोगे कि मुझे इंप्रेस करना है, मुझे बहुत कस्टमर चाहिए इसके लिए करूँगा, यू विल क्रिएट मिस्टेक्स. तो इतना करना, ये ऑफ द रिकॉर्ड है, ये लेक्चर के लिए काम करेंगे. नो बट दैट्स गुड ना, इम्पोर्टेंट है, खेच तो इम्पोर्टेंट है, यू हैव टू गेट योर बीइंग राइट फर्स्ट. येस संपदा, दिस सेशन इज रिअली नीडेड, थँक्यू. लोक थँक्यू सांगतात तुम्हाला इन्स्टा लाईव्हवर. सो हे आहेत जयंत मेहता सर, जे लेट जॉईन झालेत त्यांच्यासाठी, आणि बाकी इन्फॉर्मेशन, त्यांचा नंबर वगैरे मी पोस्टमध्ये टाकेनच खाली. सो इट वॉज अ वंडरफुल सेशन. सो गर्ल्स ऑलवेज रिमेंबर, व्हॉट एवर वर्क यू आर डूइंग, गिव युअर बेस्ट, डोंट ट्राई टू कॉपी किसी का, ये स्टाईल है किसी का वो स्टाईल है, मुझे ये स्टाईल से करना, आपका स्टाईल आप बनाओ, यू विल गेट फॉलोअर्स. सो वी विल एंड द लेक्चर हियर. आप पिक्चर्स दिखा रहे हो कुछ स्क्रीन पे के वी आर डन. उनको समझ नहीं आएगा इतना, और मोबाइल पे आई कैन शो देम बट वो मोबाइल पे नहीं मालूम पड़ेगा. यस यस, आई विल बी सेविंग द सेशन. यस, थैंक यू सर, थैंक यू सो मच. थैंक यू सर. थैंक यू सर. शांताराम हां जी, मैं चाय बोलता हूं. ए किसी काल के